मित्रांनो, कायाकिंग करण्यासाठी आम्ही आज वेंगुर्ल्यातील खवणे गावात गेलो. खवणे गावात पहिल्यांदाच कायाकिंगची सुरुवात मित्रांनो विराज कायाक्सने केली. म्हणून तर आज त्याला सगळ्यात जास्त 5 स्टार रेटिंग असत. थंय जाऊन आम्ही विराजला भेटलो, त्याच्या ह्या कायाकिंगच्या उद्योगाबद्दल माहिती घेतली आणि आम्ही कायाकिंग करण्यासाठी रेडी झालो. विराजने लगेच आमका कशी कायाकिंग करूची याचे इन्स्ट्रक्शन पण दिले आणि आम्ही डायरेक्ट पाण्यात समुद्राच्या शांत बॅकवॉटर मध्ये निसर्गाचे नजारे अनुभवत तसाच कांदळवनातून जाव खूप मजा येतात. फॅमिली सोबत तर अजूनच मजा. मित्रांनो, खवणीमधील विराज कायाक मध्येच तुमका एकदम अफोर्डेबल प्राइस मध्ये कायाकिंग अनुभवाक मिळतला. तसंच तुमचं मोठं ग्रुप असलो तर तुमका स्पेशल डिस्काउंट पण मिळतला. विराजच्या या इको फ्रेंडली उद्योगाबद्दल त्याच्याकडून 2 शब्द ऐकाय. माझं नाव विराज, मी खवणे गावात राहतो आणि आपल्या सुंदर कोकणावर रोजगार निर्मिती होण्यासाठी या खवणे गावात मी 3 बोटी घेऊन 2 वर्षापूर्वी विराज कायाक्सची सुरुवात केली. अफोर्डेबल बेस्ट डिस्काउंट प्राइजेस आणि कांदळवनातील निसर्गरम्य वातावरणात मित्र परिवारासोबत कायाकिंगचा आनंद घ्यायचा असेल तर विराजला खालील दिलेल्या नंबरवर आजच संपर्क साधा आणि या सुंदर सफरचा आनंद घ्या. खवणेमध्ये कायाकिंगचा अनुभव घ्यायचा असेल तर फक्त विराज